हाय फ्रेंड्स, तर आज आपण बिर्याणी बनवणार आहोत आणि बिर्याणी म्हणजे तशी भरपूर टाईपची बिर्याणी बनवली जाते आणि बिर्याणी हा थोडासा अवघड असं वाटणारा प्रकार आहे. पण आज तुम्ही बघाल की आज आपण खूप सुंदर अशी आणि साध्या पद्धतीची एकदम बिर्याणी बनवणार आहोत. आणि ही बिर्याणी जर का तुम्ही एकदा ट्राय केली तर तुम्हाला ही चव नक्कीच आवडेल. पूर्ण बिर्याणीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे मी घेतोय एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला, तो मी घेतोय 1 पाउच. त्यानंतर घेतोय चिकन मसाला एव्हरेस्टचा मटन मसाला. नंतर मी घेतोय धने पावडर, हा आहे गरम मसाला, हे आहे लाल मिरची पावडर. दुसरं म्हणजे हळद, जिरं, मॅरिनेशनसाठी दही, आलं लसूणची पेस्ट. मॅरिनेशनसाठी मी थोडंसं 1 चमचाभर तेल घेणार आहे. आणि मी चिकन चांगलं धुवून घेतलंय. हे जवळपास मी 750 ग्रॅम्स चिकन घेतलं. ग्रेव्हीसाठी घेतलाय तेजपत्ता घेतलाय, 4 ते 5 मिरी घेतलाय, 4 ते 5 लवंग घेतल्यात, 1-2 चक्रफूल घेतलेत, दालचिनी घेतलेली आहे आणि थोडेसे वेलदोडे घेतलेत. तर आपण जी ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी मी जवळपास 4 मोठे कांदे घेतलेत, त्याला बारीक चॉप करून घेतलाय. मी टोमॅटो घेतलाय, मी पुदिना घेतलाय आणि मॅरिनेशनसाठी मी यातला काही पार्ट यूज करेल आणि काही पार्ट आपण उरलेला ग्रेव्हीसाठी यूज करणार आहे. मी जवळपास 1 लिंबू यासाठी वापरणार आहे, तर हा लिंबू मी कट करून घेतलाय. आणि मी हा बासमती राईस घेतलाय. आता चालू करू. सगळ्यात पहिल्यांदा मला मॅरिनेशन करायचं आहे, त्यासाठी मेन म्हणजे मी माझा कांदा कापून घेतोय. कांदा मी लांबला मसाला कापून घेतलाय आणि हा कांदा मी मॅरिनेशनसाठी यूज करणार आहे. कांदे आपले वेगळे करून झालेत. चला तर मग आपण मॅरिनेशनला स्टार्ट करू. आता आपण बिर्याणीसाठीचं पुढची ग्रेव्ही तयार करून घेतोय. 3 मोठ्या पळ्या असं मी तेल घेतलंय. खडा मसाला मी यामध्ये टाकून घेतो. खडा मसाला छान तळून निघालाय. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदे आपण किती घेतले होते? कांदे आपण अर्धा किलो कांदे घेतले. 1 किलो चिकन असेल तर जवळपास अर्धा किलो आपण कांदे घेतो. तर मी मोठे 4 ते 5 कांदे घेतले. 1 चमचा आलं लसूण आहे. हे टोमॅटो मी टाकून घेत आहे. आपण बघू शकतो की आता हे कांदे जे आहेत हे छान गुलाबी असे रंगाचे झालेत, खूप छान शिजले आहेत. जवळपास मला 10 मिनिटं मी याला छान परतवून घेतलाय. आणि आता आपण यामध्ये जे आपण सुरुवातीचा जो मसाले काढून ठेवले होते, जे अर्धे मसाले आपण ॲट द टाइम ऑफ मॅरिनेशन टाकले आणि बाकीचे जे उरलेले होते तर ते मसाले मी आता यामध्ये टाकून घेतोय. जसं आपण सुरुवातीला सांगितलं होतं की चिकन मटन अशा मसाल्याचे एव्हरेस्टच्या पाऊच आपण वापरतोय. तर 1-1 पाऊच मी आधी टाकून घेतले होते आणि आता हे 1-1 पाऊच मी आत्ता इथे टाकून घेतो. तर मी हा एव्हरेस्ट चिकन मसाल्याचं 1 पाऊच यामध्ये टाकून घेतोय. एक मीठ मसाला, 1 चमचा हळद, कारण आपण थोडीशी हळद ॲट द टाइम ऑफ मॅरिनेशन पण टाकली आहे. हे जवळपास अर्धे मसाले आपण सांगू शकतो. मी 1 चमचा यामध्ये लाल मिरची टाकतो, काश्मीरी मिर्च, आणि 1 चमचा गरम मसाला.
पुदिना टाकतोय यामध्ये, कोथिंबीर आहे हे टाकून घेतोय, पुरी मेथी टाकतोय. आपलं चिकन सुद्धा मॅरिनेट होत आहे, जवळपास अर्धा ते पाऊण तास होत आलाय चिकन मॅरिनेट व्हायला. का तर या मसाल्याला छान तरी सुटेल. आता हा जो मसाला आहे या मसाल्याला मी जवळपास 10 मिनिटं छान फ्राय होऊ दिलं. मी यामध्ये टाकतोय मीठ. सगळ्यात महत्वाचं असं की आपण सुरुवातीला मॅरिनेट करताना देखील मीठ घातलंय, तर मी तो विचार करूनच मीठ घेतोय. किंवा अगदी सोपी म्हणजे तुम्हाला वाटलं तर तुम्ही ग्रेव्हीच्या वेळेस थोडीशी टेस्ट करूनही बघू शकता. बघितलं तर आपलं चिकन मस्त मॅरिनेट झालंय. मला साधारण अर्धा तास आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता मी हे चिकन टाकून घेतोय. म्हणजे हे चिकन आपल्याला कमीत कमी असं 10 मिनिटं ठेवायचं आहे आणि याला मी झाकून ठेवणार आहे. आणि या बिर्याणीची असं खासियत आहे की अशी बिर्याणी बनवताना आपण कुकरला शिट्टी लावणार नाही आहोत, त्याच्यामुळे ही फक्त वाफेवरती होणारी बिर्याणी आहे. आता मी याला फक्त झाकण ठेवून याला मोजून 10 मिनिटं असंच ठेवतोय. आता 10 मिनिटं झाले आहेत. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं चिकन आपलं शिजलं आहे. म्हणजे 10 मिनिटं मी चिकन टाकल्यानंतर झालेत. त्याला छान अशी तरी सुटली आहे. वास खूपच सुंदर आणि खूपच अमेझिंग असा वास येतोय. असं म्हणजे तुम्ही असंही खाऊ शकता मला वाटतं. हो, मी जे सांगत होतो ना की आपण ग्रेव्ही सोबत बासमती राईस घेतलाय. अर्धा किलो चिकनला अर्धा किलो राईस असा मी घेतलाय आणि 5 मिनिटासाठी मी याला भिजवून ठेवलं होतं का तर थोडंसं लवकर शिजेल असं. आणि तर आता चला तर मग आपण हा राईस यामध्ये टाकून देऊ. आपण पूर्ण असं मिक्स नाही करत आहोत, जस्ट असं एक आपण दम बिर्याणीमध्ये जसं लेअर देतो तसंच हा राईसला आपण लेअर देतोय. मी 4 वाट्या राईस घेतला होता, तर मी यामध्ये ऑलमोस्ट 6 बाउल्स मी माझं पाणी टाकून घेतोय. हे आपण आपल्या मॅरिनेशनच्या मांडण्यामध्ये पाणी सगळं ऑलरेडी काढून घेतलेलं आहे. ते आपण पाणी हा पुदिना टाकून झालाय. आता मी हे जे गावरानी तूप आहे हे थोडंसं इथे टाकून घेतोय, जवळपास 1 ते 1.5 चमचा. तुपाने राईस खूप जास्त खुलून येईल, मोकळा मोकळा होईल आणि तुपाचा फ्लेवर देखील वेगळा येईल. आता जसं मी आधी सांगितलं होतं की आता बिर्याणी तर ही झाली आहे, आपण आता झाकण लावूया किंवा आपण कुकरला शिट्टी लावणार नाही आहोत. तर मी बरोबर झाकण असं लावून घेतलंय आणि मी आता ही गॅसची जी फ्लेम आहे ही मीडियमच ठेवली आहे. झाकण लावल्यानंतर सुद्धा आपल्याला 20 मिनिटं थांबावं लागणार आहे. तर झाकण लावल्यानंतर आता जवळपास 25 मिनिटं झालेत आणि आपली बिर्याणी छान अशी शिजलीच आहे. मी गॅस बंद केलाय आणि आता आपण आपला कुकर उघडून बघू. तुम्ही बघू शकता खूपच छान झाली आपली बिर्याणी, मस्त. आणि जसं मी म्हटलं होतं की एकच पूर्ण रंग आलाय आपल्या बिर्याणीला. तर आपण याला एका बघू आपण कसं झालंय. बिर्याणीचं महत्वाचं म्हणजे आपण याला एकाच बाजूने काढून घेऊ. बघाल एकदम राईस सुद्धा एकदम छान असा
सगळे फ्लेवर्स राईसने सोक करून घेतले आणि जेवढं पाहिजे तेवढं मॉइश्चर देखील आपल्या राईसमध्ये आहे. असा मोकळा मोकळा राईस झालाय आपला. तर अशी आपली तयार आहे. याला गार्निशिंग मध्ये मी थोडासा पुदिना घालून घेतोय. तर ही अशी आपली छान अशी बिर्याणी तयार आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून कमेंट बॉक्समध्ये